आज मी तुम्हाला एक स्नॅक्सची रेसिपी दाखवणार आहे। ती थोडीफार सॉल्टेड शंकरपाळ्यासारखीच आहे, पण तरी पण वेगळी आहे। चला तर बघूया आपण साहित्य। आपल्या स्नॅक्ससाठी लागणारं साहित्य असे, मी ते 2 कप मैदा घेतले आणि ही जीरा पावडर आहे अर्धा टीस्पून, हा 1 टीस्पून जिरं आहे आणि काळी मिरी पावडर आहे, जस्ट क्रश करून घेतली आहे मी, अर्धा टीस्पून आहे। मीठ आणि तिखट आहे चवीप्रमाणे आणि हे तूप आहे, तूप मी 4 टेबलस्पून घेतले आणि हा कॉर्नफ्लॉवर आहे 2 टेबलस्पून। आता ह्या मैद्यामध्ये मी हे जिरं टाकणार आहे, जीरा पावडर, काळी मिरी पावडर टाकते आणि तिखट आणि मीठ पण टाकून घेणार आहे। आणि मी तूप जे घेतले त्याच्यापैकी अर्ध तूप मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि हे अर्ध तूप आहे ते मी ह्याचा साठा बनवणार आहे। हे कॉर्नफ्लॉवर ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि हे मिक्स करून ह्याचा साठा बनवणार आहे। तर पहिल्यांदा मी हे तूप चांगलं मिक्स करून घेणार आहे। तर ह्याच्यामध्ये मी तूप हे चांगलं मिक्स केलं, ह्याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी मिक्स करून घट्टसर मळ। आता इथे माझं पीठ चांगलं मळून रेडी झाले। हे मी घट्टसर मळले, पातळ नाही जास्त मळायचे, थोडं घट्टच मळायचे। आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून हे 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवून देणार आहे। तर जवळजवळ 20 मिनिटं हे पीठ मी रेस्टिंगला ठेवलं होतं। आता हे आपलं पीठ रेडी आहे। ह्याचे मी हे पीठ आता मी 2 पार्टमध्ये डिवाइड करून त्याचे 2 गोळे करून घेणार आहे। हे मी पीठ 2 पार्टमध्ये डिवाइड केले, ह्याचे मी 2 गोळे बनवून घेतलेत। आता मी ते लाटायला घेणार आहे। तर हा मी एक गोळा इथे घेतलाय आणि आता हा मी लाटून घेणार आहे। आता हा गोळा मी ह्या पोळपाटा एवढा पूर्ण लाटून घेतलाय आणि आता मी हे जे कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं मिश्रण आहे ते हे मी पसरवून घेणार आहे, म्हणजे साठा पसरवून घेणार आहे त्याच्यावरती। अशा प्रकारे जर हे स्नॅक्स बनवलं तर जास्त क्रिस्पी होतं। नॉर्मली करंजीचं कव्हर पण सॉफ्ट होण्यासाठी आम्ही अशा प्रकारेच बनवून घेतो, साठा बनवून, म्हणजे ते जास्त क्रिस्पी होतं। आता हे मी पूर्ण पसरवून घेतले। पूर्ण पसरवून झाले। आता हे मी असं फोल्ड करून घेणार आहे, मी गुंडाळून घेणार आहे। माझा रोल बनवून पूर्ण रेडी झाले। हे दोन्ही साइड मी आतमध्ये घालते, थोडंसं लांब करायचे आणि आता हे मी कापून घेणार आहे गोळे। आता हे सगळे गोळे कापून रेडी झालेत। मी दुसऱ्या गोळ्याचं पण असंच रोल करून कापून घेणार आहे। आता हा मी कापलेला एक गोळा घेतलाय, हा असा घ्यायचा आहे लाटायला, ह्याच्यावरतीच आपण असं लाटणार आहे। ह्याचं लाटून घ्यायचंय। हा मी ते हा गोळा लाटून घेतलाय, हा मीडियम साईज मध्ये लाटणार आहे मी, म्हणजे एकदम पातळ पण नकोय आणि एकदम जाड पण नकोय। आता हे तुम्ही हे डायरेक्टली असंच फ्राय करू शकता किंवा हे कट करून पण करू शकता। मी शक्यतो कट करून घेणार आहे। हे असे याचे 4 पीसेस करून फ्राय करणार आहे। काही जण हे फोल्ड करून फ्राय करतात, पण फोल्ड करून फ्राय केल्यावरती शक्यतो भाजलं जात नाही आतमधून प्रॉपर आणि भाजायला खूप वेळ जातो। त्याच्यामुळे हे मी 4 वेगवेगळे पीसेस करून फ्राय करून घेणार आहे। हे खूप छान आणि क्रिस्पी होतं। आता हे मी सर्व पिठाच्या चकत्या कापून घेतल्यात। मी एक गोळा घेऊन त्याची छोटी पुरी लाटून त्याचे 4 पीसेस करून घेतले। आता हे मी तेल ऑलरेडी कढईमध्ये गरम करायला ठेवले, हे मी मीडियम गॅसवरती तळून घेणार आहे।
आता हे तेल गरम झालंय आणि मी हे मीडियम गॅसवरती तळून घेणार आहे. थोडं लालसर होईपर्यंत आपण तळणार आहोत. आता हे आपल्या चांगल्या लालसर झालेत. त्या मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आपले हे स्नॅक्स खूप क्रिस्पी आणि छान झाले. छान अशा लेअर आले त्याला आणि खूप कुरकुरीत झालेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल माझी तर नक्की ट्राय करा, शेअर करा आणि नवीन रेसिपीचे अपडेट हवे असतील तर सबस्क्राईब करा.